आज आपण करणार आहोत बेसनाचे लाडू। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 3 कप जाडसर बेसन, 1 कप तगार, पाऊण कप तूप, 1 चमचा वेलची पूड आणि पाव कप चॉप ड्राय फ्रूट्स। हाय फ्लेमवर कढई ठेवून त्यात तूप टाकूया। तूप तापलं की गॅसची फ्लेम लो करून बेसन ऍड करूया। सतत हलवत बेसन भाजायचं आहे। तुमच्याकडे जर जाडसर दळलेलं बेसन नसेल तर तुम्ही 2.5 कप बेसन आणि अर्धा कप बारीक रवा घेऊ शकता। रवा थोड्या तुपात वेगळा भाजून घ्या, याने लाडू छान रवाळ होईल। बेसन आता जरी कोरडं वाटत असलं तरी जसं जसं ते भाजलं जाईल तसं तसं तूप सोडायला लागेल। बेसन लो फ्लेमवरच भाजायचं आहे। बेसन भाजायला साधारण 25 ते 30 मिनिटं लागतात। पंचवीस मिनिटं झालेली आहेत। बेसन खमंग भाजलं गेलेलं आहे। आता त्यात थोडं पाणी शिंपडूया, याने बेसन छान फुलेल। पाणी टाकल्यावर ते फेसाळ दिसतं। आता आपल्याला पाणी पूर्ण उडेपर्यंत बेसन भाजायचं आहे। तगारच्या जागी तुम्ही पिठी साखर वापरू शकता। तगारमुळे मिठाईवाल्यासारखे बेसनाचे लाडू तयार होतील। तुम्हाला जर तगारची रेसिपी हवी असेल तर आय बटनवर क्लिक करा। गॅस बंद करूया। ड्रायफ्रूट्स ऍड करून मिक्स करूया। गॅस बंद केल्यावर पण कुकिंग प्रोसेस चालू राहते, म्हणून मिश्रणाला 2 मिनिटं सतत हलवत राहूया। मिश्रणाला दुसऱ्या भांड्यात काढून थंड करूया। मिश्रण थंड झालेलं आहे। त्यात थोडं थोडं करून तगार आणि वेलची पूड टाकूया। तगारचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता। तगार व्यवस्थित मिक्स झालेला आहे। मिश्रण रेडी आहे। लाडू वळूया। मिश्रण पूर्ण गार झाल्यावरच तगार किंवा पिठी साखर टाका, नाहीतर हीटने तगार वितळेल आणि मिश्रण पातळ होईल। बेसनाचा मऊसूत लाडू तयार आहे। ह्याप्रमाणे सगळे लाडू वळून घेऊया। अशाच गोड गोड रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।